त्यात कांदा टाकते, हिरवी मिरची, 4-5 लसूण, त्यात टाकूयात चिरलेला बारीक कांद्याची पात, चवीप्रमाणे मीठ, झाकून वाफवून घेऊ. आपण आता झाकण काढून बघू. भाजी वाफवून झालेली आहे. आता आपण त्यात टाकू किसलेला खोबरं, टाकून घेऊ. अशा पद्धतीने आपली कांद्याची पातीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण करून पहा कांद्याच्या पातीची झटपट भाजी.